हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 12वा अध्याय करतोय, भक्ती योग किंवा भक्ती सेवा. आता अध्याय चालू करण्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. सर्वजण हरे कृष्ण म्हणा एकदा अनम्यूट करून. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. तर आज आपण भक्ती योग करतोय. हरे कृष्ण. भक्ती योग करतोय. खूप महत्वाचा अध्याय आहे आणि शेवटचा भक्ती योगामध्ये 7 ते 12 हे 6 अध्याय आहेत आणि आज शेवटचा अध्याय. तर आता अध्याय चालू करण्या अगोदर भक्ती किंवा भज मी तुम्हाला अर्थ सांगितला होता. तर अर्थ काय होतो भक्तीचा किंवा भज जे आपण म्हणतो त्याचा अर्थ काय आहे? सांगा अनम्यूट करून. भज म्हणजे सेवा करणे. बरोबर, एकदम परफेक्ट. आणि मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगितलं ना, भक्ती म्हणजे ऍक्टिव्हिटी, काहीतरी ऍक्टिव्हिटी असते. मी तुम्हाला सांगितलं आता माझा मुलगा समजा जर शाळेतून किंवा कॉलेजहून आला आणि मी काही त्याच्यासाठी केलं नाही, एक दिवस ठीक आहे तो सगळं त्याचं तो खायला करून घेईल, दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी, पण मी नुसती बसले आणि काहीही सेवा केली नाही किंवा त्याला सर्व्हिस दिली नाही तर हे नातं टिकू शकत नाही. त्याचप्रमाणे आपण हे नातं कृष्णाबरोबर एस्टॅब्लिश करतोय. तर त्या नात्यामध्ये सुद्धा एक सेवाभाव असावा लागतो आपल्या मनामध्ये. नुसतं बसून हो कृष्ण परमश्रेष्ठ आहे, परमधाम आहे, फक्त ज्ञान घ्यायचं नाही, ते आचरणात आणायचं की कृष्णाला काय पाहिजे हे ओळखून. तर आता भक्ती योगामध्ये आपण आता हे करूया. आता कालचा जो अध्याय होता त्या अध्यायामध्ये कृष्णाने अर्जुनाला विश्वरूप दाखवलं. आणि ते विश्वरूप बघून अर्जुनाला काय वाटलं मला कोण सांगेल? हात वर करा. पल्लवी माताजींचा हात वर आहे आणि सरला माताजी सांगा. त्याला ते ब्रह्मरूप वाटलं. ब्रह्मरूप वाटलं. आणि पल्लवी माताजी तुम्ही सांगा की अर्जुनाचे भाव काय होते, म्हणजे त्यांनी काय इमोशन्स एक्सप्रेस केले?
विश्वरूप बघितल्यामुळे त्याला आश्चर्य वाटलं त्या रूपाचं आणि ते बघितल्यामुळे तो थोडा भयभीत झाला. ते खूप सारे मुख, हात वगैरे त्याच्यामुळे तो भयभीत झाला होता. बरोबर. आणि त्यांनी आणि तो मग नंतर काय प्रार्थना केली कृष्णाकडे? आता कोण सांगेल मला? इतरांनी पण हात वर करा. त्यांनी काय प्रार्थना केली? शेवटी अर्जुनानी कृष्णाकडे काय प्रार्थना केली? तो घाबरला होता ना, ते सगळं रूप बघून, भयंकर रूप, ती सगळी कौरव सेना कृष्णाच्या मुखामध्ये चाललेली आहे. सांगू म्हणतात. तो म्हणतो की मी हे जनार्दना की मी तुझं हे रूप बघून आता ताळ्यावर आलेलो आहे. मनुष्य रूप जे तुझं मी पाहिलं त्यानं आता मी घाबरलेलो आहे. तर तेव्हा तू मला आता तुझ्या पूर्वीप्रमाणे तुझं दर्शन दे. हा, तुझं सौम्य रूप जे आहे तेच आता मला बघायचंय. आता मला आणि हे विश्वरूप बघायचं नाहीये. पल्लवी माताजी, तुम्हाला काय सांगायचंय? त्याने रिक्वेस्ट केली अर्जुनाने की मला आता तुझं श्याम सुंदर रूप दाखव असं. बरोबर. तर आता ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता समजावून सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही 1 तास भगवद्गीता ऐकताय त्या श्री राधा गोविंदांना मी इकडनंच साष्टांग नमस्कार करते. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्याला भक्ती कशी करायची हे शिकवलेलं आहे आणि त्यांनी आपल्यासाठी त्यांच्या पुस्तकामध्ये लिहून ठेवलेलं आहे की आपण भक्ती करताना कुठले कुठले नियम पाळायचे किंवा आपलं आचरण कसं असलं पाहिजे. त्यांनी जर लिहून ठेवलं नसतं तर आपल्याला कोणी सांगितलं असतं सगळं. आणि त्यांनी बरं का, त्यांनी आणि एक गोष्ट सांगितली की हे जे मी लिहून ठेवले ना त्यांच्या ते वाणीमध्ये श्रील प्रभुपाद आहेत. ते म्हणाले ही जी मी पुस्तकं लिहून ठेवली आहेत, माझी जी वाणी आहे ती पुढे 10,000 वर्ष चालेल हे त्यांनी लिहून ठेवलंय. मग त्याच्यानंतर घोर कलियुग येईल आणि कोणीही देवाची पूजा वगैरे करणार नाही. आणि आता आपण सगळे आहोत तर आपण कलियुगात आहोत. पण हा कलियुगाचा गोल्डन एरा आहे बरं का. म्हणजे हे चैतन्य महाप्रभू जेव्हा आले ते साधारण मला वाटतं 1486 असं तुम्ही धरा, एक 600 वर्ष झाली आहेत. 600 वर्ष अगोदर ते आले. तर ते जेव्हा जेव्हा कृष्ण चैतन्य महाप्रभूच्या रूपामध्ये कलियुगात येतात त्याला म्हणतात गोल्डन एरा ऑफ कलियुग. हा गोल्डन एरा ऑफ कलियुग किती वर्ष चालतो? 5,000 वर्ष. हा, आता 5,000 आपल्याला वाटतं बापरे 5,000 म्हणजे किती वर्ष, पण कलियुग 4,32,000 वर्षांचा आहे. त्यात 5,000 फक्त 5,000 वर्ष इज द गोल्डन एरा ऑफ कलियुग. आणि आता त्यांनी सांगितलेलं आहे की म्हणजे तुम्ही नाम घ्या तर ऍज इट इज हा गोल्डन एरा आहे. तुम्ही सगळेजण इकडे इस्कॉन मध्ये आलेला आहात, तुम्हाला मंत्र माहितीये कुठला घ्यायचा, तर पटकन आपण मंत्र घेऊन त्यांनी सांगितलंय तसं आचरण करून या भौतिक जगातून आपण कायमचे सुटूया आणि कृष्णाकडे, कृष्णाच्या सेवेमध्ये आपण जाऊया. इकडे तुम्ही कितीही माणसांची सेवा केली, कितीही केली तरी त्यांच्यामध्ये जर सॅटिस्फॅक्शन राहणार नाही. ते काहीतरी दाखवतील की हे कमी आहे ते कमी आहे, पण कृष्ण तसा नाहीये. बघा, ब्रह्मांड नायक, अखिल ब्रह्मांड नायक आहे. तो काय सांगतोय आपल्याला? पत्रम पुष्पम फलम तोयम ये मे भक्त्या प्रयच्छती. म्हणजे असं नाही की सगळं दे, यापैकी काही तुझी इच्छा असेल ते तू दे. आता मी नेहमी क्लास घेते तर बऱ्याचदा बायका म्हणतात की आम्हाला घरी नॉनव्हेज करावं लागतं, पण तुम्ही तर इकडे सांगता की कृष्णाला नैवेद्य दाखवायचंय. मग
मग आम्ही काय दाखवू, आम्ही दाखवू शकत नाही. तर कृष्णाने काय सांगितलं, तुम्ही पाणी जरी त्याला रोज दिलं तरी तो जाणू नये की प्रत्येकाची फॅमिली जी आहे त्यामध्ये वेगवेगळे सर्कमस्टॅन्सेस सिच्युएशन्स आहेत. प्रत्येक जणाला दोन्ही मध्ये एक इक्विलिब्रियम आणून तसं करायला अवघड जातं, हे कृष्ण जाणतोय. म्हणूनच त्यांनी आपल्याला काय सांगितलं, पत्रम पुष्पम फलम तोयम, म्हणजे काहीही याला कष्ट लागत नाही. आणि मी तुम्हाला सांगितलं ती गोष्ट विदुर पत्नीची, की तो भावग्राही जनार्दन आहे, तुमच्यामध्ये भाव असला पाहिजे. त्याच्यामुळे कुठल्याही या सबबी ज्या आहेत ना, की मला हे करता येत नाही, ते करता येत नाही, या सबबी आहेत. कृष्णाला ते काही नको आहे, एवढं 56 भोग किंवा काही, त्याला भाव पाहिजे. आता हे बघा, आता मी किती टँजेन्शियल बोलते, त्याच्यामुळे क्लासला वेळ लागतो. श्रील प्रभुपाद होते ते अमेरिकेला जेव्हा गेले होते तेव्हा ते पहिल्यांदा जेव्हा ते अमेरिकेला गेले तेव्हा त्यांचा कोण ओळखीचा असा होता, मित्र नव्हता. हा, तर त्या ओळखीचा जो कोण होता त्यांनी सांगितलं, माझ्या मित्राचा मुलगा अमेरिकेमध्ये राहतो, बॉस्टन मध्ये, तर तुम्ही त्याच्या घरी जा. मग ते त्याच्या घरी राहायला गेले आणि त्याची आता माझ्या लक्षात नाही ती पत्नी होती की गर्लफ्रेंड होती हे मला माहित नाही, मी विसरले. तर ते तिकडे राहत होते आणि त्या घरी तर सगळे ते सकाळ संध्याकाळ त्रिकाळ नॉनव्हेज खात होते. आणि श्रील प्रभुपादांनी आपला राईस कुकर घेतला होता आणि राईस कुकर मध्ये ते स्वतःचं जेवण वगैरे करायचे आणि मग सकाळी खाल्ल्यानंतर जे शिल्लक राहायचं ना ते फ्रीज मध्ये ठेवायचे आणि फ्रीजच्या बाजूला काहीतरी लॅम्ब, चिकन किंवा फिश किंवा डक किंवा जे काय काय ते प्राणी काय खातात ना तिकडची लोक, त्या सगळ्याचं जे मांस होता ना ते बाजूला असायचं. बघा, श्रील प्रभुपाद किती दृढ निश्चयी होते. ते म्हणाले का की मी अशा लोकांमध्ये राहू शकणार नाही. त्यांनी शांतपणे न चिडता आपली साधना चालू ठेवली. तर आपण सुद्धा काय घ्यायचंय श्रील प्रभुपादांकडून, की मला आपली सराउंडिंग कशीही असेल, श्रील प्रभुपादांनी सांगितलंय नाम जपाला काहीही रूल्स काहीही कडक नियम नाहीये, तुम्ही कधीही करू शकता, कुठेही करू शकता, कुठल्याही दिशेला तोंड करून बसू शकता. असं नाही की घरी खूप शांतता पाहिजे, कोणी टीव्ही जरी बघत असेल तरी आपण जरी एका कोपऱ्यामध्ये जप बसून केला तर आपला सुद्धा दुसऱ्यांना त्रास होत नाही, दुसऱ्यांचा सुद्धा आपल्याला त्रास होत नाही. मग कृष्णाने मागून मागितलंय काय, पत्रम पुष्पम फलम तोयम, ते पण अवघड आहे का द्यायला, तेही अवघड नाहीये. त्याच्यामुळे आपल्याला सोप्यात सोपा, असं नाही की तुम्ही स्नान केलंच पाहिजे असं सुद्धा नाहीये. तुम्ही हे प्रभुपादांची एकच अगदी मनापासून त्यांची कळकळ आहे की मी जी लिहिलेली पुस्तकं आहेत ना ती तुम्ही पुस्तकं डिस्ट्रीब्यूट करा. आता हे आपला क्लास झाला ना, मी आज मुंबईला आले, जस्ट आत्ता मी घरी अर्ध्या तासापूर्वी आले दिल्लीहून. तर आता माझ्याकडे इकडे मी पुस्तक आहे ती मी तुम्हाला दाखवीन, कारण मी सुद्धा कधी आता कोणाचे जर काय वाढदिवस असतील काही असतील तर तुम्हाला गिफ्ट काय द्यायचं ते द्या, पण एखादं श्रील प्रभुपादांचं पुस्तक जरूर द्या. आणि आता तुम्ही या मुवमेंट म्हणा किंवा इस्कॉनशी तुम्ही ऑलवेज कनेक्टेड राहा, म्हणजे तुम्हाला याचा लाभ होईल. ते का कनेक्टेड राहायचं ते आता पुढच्या अध्यायामध्ये 13वा 14वा त्यात मी तुम्हाला सांगेन. तर आता जास्त मी बोलत नाही आणि चालू करते.
आता त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी, प्रेमा माताजी, सगळे माझे को होस्ट, कुमुद माताजी आणि इतर सुद्धा बिहाइंड द स्क्रीन जे जे कोणी कोणी आहेत त्या सर्वांना मी प्रणाम करते आणि चालू करते. आता 11वा अध्याय आपण बघितला की काय अर्जुनाने सांगितलं की मला तुझं विश्वरूप दाखव. मग श्रीकृष्ण म्हणाले बरं, आणि त्यांनी ते विश्वरूप दाखवलं. आणि अर्जुनाने बघितल्यावर प्रथम त्याला खूप आश्चर्य वाटलं, पण नंतर मात्र तो घाबरला आणि त्यांनी कृष्णाला विचारलं, कृष्णा तू कोण आहेस? मग कृष्णाने उत्तर दिलं की मी काळ आहे. आणि मग हे सगळं रूप बघून पहिल्यांदा तो घाबरलाच आणि त्यांनी प्रार्थना पण केली की मी तुला मित्र म्हणून हे कृष्ण, हे यादव, अशा तऱ्हेने हाक मारली. आपण एकत्र जेवलो, एका बिछाण्यावर झोपलो, असं म्हणून त्यांनी पहिल्यांदा क्षमा मागितली. तर मी तुम्हाला सांगितलंय प्रार्थना करताना हे क्षमा याचना केलीच पाहिजे. आपल्याला आपण जाणलं पाहिजे की आपल्यामध्ये काय काय कमी आहे. हे एक प्रार्थनेचा अंग आहे की आपण अपराध करतो पण त्याची क्षमा मागत नाही कधीही. तर आपल्याला जाणून आपण ती क्षमा मागितली पाहिजे. आणि मग अर्जुनाने सांगितलं की मला तुझं सौम्य रूप दाखव. आणि ते सौम्य रूप बघितल्यावर त्याचा जीव भांड्यात पडला. आणि कृष्ण म्हणाला की हे जे तू माझं चतुर्भुज आणि श्याम सुंदर रूप बघतोयस ते फक्त अनन्य भक्तीने शक्य आहे. आता आपण बघूया की 12वा अध्याय. आता अर्जुनाला पहिल्यांदाच प्रश्न आहे. आता कृष्णाने हे विश्वरूप दाखवलं. आता हे विश्वरूप दाखवलं पण मला तर त्याचं श्याम सुंदर रूप, तो जसा माझा मित्र आहे तेच रूप मला त्याचं खूप आवडतं. मग मी त्याच्या कुठल्या रूपाची पूजा करू किंवा कुठल्या रूपावर मी ध्यान करू, असं अर्जुनाला प्रश्न आहे. म्हणून तो प्रश्न विचारतो. मग कृष्णाने हे जसे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स असतात ना, तसं मल्टिपल चॉईस आन्सर्स दिलेली आहे की ठीक आहे, तुला माझं ध्यान करायचं आहे ना किंवा माझी भक्ती करायची आहे ना, मी तुला मल्टिपल चॉईसेस देतो, तू त्यातला तुला जो सूट होतोय तो निवड. आणि मग शेवटी कृष्णाने सांगितलंय की त्याला कोणते कोणते गुण आवडतात एखाद्या भक्तामध्ये, हे त्यांनी सांगितलेलं आहे. मग आता आपण बघूया की काय आपल्याला इकडे या अध्यायात सांगणार आहेत. कुमुद माताजी. हरे कृष्णा. एव अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमः. अर्जुनाने विचारले, कोणते अधिक परिपूर्ण मानले जाते? जे तुमच्या भक्ती सेवेत योग्यरित्या व्यस्त आहे किंवा जे अव्यक्त ब्रह्माची पूजा करतात ते अव्यक्त आहे. हरे कृष्ण. आता जे कृष्णाकडे जातात, जे मानतात की कृष्ण हा सुप्रीम आहे आणि कृष्णाकडे जातात, तर जे भक्ती करतात किंवा ज्यांची कृष्णावर श्रद्धा आहे ते सुद्धा 2 प्रकारचे भक्त असतात. कुठले भक्त असतात की जे अव्यक्त ब्रह्माची पूजा करतात, म्हणजे जे तेज जे असतं ना, मी तुम्हाला म्हणते त्याला ब्रह्म किंवा ब्रह्मन म्हणतात, जी पहिली पायरी आहे साक्षात्काराची, तर ते असतात. आणि दुसरे जे असतात ते म्हणजे आपल्यासारखे जे वैष्णव असतात, जे कृष्णाचा जे सगुण रूप आहे त्या रूपाची ते पूजा करतात. तर आता अर्जुनाने बघितलं कृष्णाचं विश्वरूप
आणि आता त्याला प्रश्न विचारला पडला की मला तर कृष्णाचं सगुण रूप श्यामसुंदर रूप आवडतं. मग आता निश्चित म्हणजे परफेक्ट काय आहे की मी कुठल्या रूपाचं ध्यान करू हा त्याचा प्रश्न आहे. मग आता मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला कुठल्या रूपात कृष्णाची पूजा करायची आहे, जे निर्विकार रूप आहे किंवा विश्वरूप आहे की जे सगुण रूप आहे की ज्यात तो बासरी घेतलेली आहे, त्याचं मनुष्यासारखंच रूप आहे. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कुठल्या रूपाची पूजा करायची आहे किंवा कुठलं रूप तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवायचं आहे? सगुण रूप. सगुण रूप. सगुण रूप. अच्छा, सगुण रूप. सगुण बरोबर. रूपामधलं. मग सगुण आता रूप. कोण मला सांगेल एखादं कारण सांगा. याच्याकरता की ते सौम्य रूप आहे, ते मला ते नाही बघायचं की त्यांच्या तोंडामध्ये हा माणूस चाललाय, तो माणूस चाललाय, तुम्ही त्याला बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आणि कोणाला काही उत्तर द्यायचंय? मनाला मोहून टाकणारं असं त्यांचं रूप आहे. आपलं मन त्यांच्याकडे आकर्षित होतं. बासरी, मोरपी, हो, राधा बरोबर. बरोबर. पल्लवी माताजी, श्याम मग सुंदर निरागस मनीषा असं रूप आहे. माताजी. ओके. हा, जय श्री कृष्ण. आणि लहानपणापासून तेच रूप आपल्या मनासमोर आहे. म्हणजे श्रीकृष्ण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर कायम तेच बासरी घेतलेलं निळं सावळं रूपच डोळ्यासमोर येतं. त्याच्यामुळे मला सुद्धा त्याचीच पूजा करायला आवडेल. बरोबर. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. हम्म. म्हणजे अव्यक्त ब्रह्मरूप कसं त्याला आकार नाहीये, फक्त हम्म. प्रकाश आहे. तर आपल्याला जर हम्म. मनात ठेवायचं असेल तर आपल्याला कळायला पाहिजे की तो नेमका कसा दिसतो, कसा आहे. हम्म. त्याच्यामुळे श्याम सुंदर रूपाचीच आपण पूजा करू शकतो किंवा मनात ठेवू शकतो. बरोबर आहे. आता आपण बघूया अर्जुनाला कृष्ण काय उत्तर देतोय. कुमुद माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान उवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेता ते मे युक्ते तमामतः. धन्य भगवान म्हणाले, ज्याचे मन माझ्या वैयक्तिक स्वरूपावर स्थिर आहे, नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने माझी उपासना करण्यात मग्न आहे, तो मी सर्वात परिपूर्ण मानतो. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण काय म्हणतो, कोण परफेक्ट आहे की जो माझ्या सगुण रूपाची पूजा करतो तो परफेक्ट आहे, सर्वात परिपूर्ण आहे असं कृष्णाने सांगितलंय. कृष्णाने बिलकुल सांगितलं नाही की तुम्ही जे माझं ब्रह्मरूप आहे, जे तेज आहे किंवा अशा एनर्जी शक्ती याच्यावर तुम्ही ध्यान करा, असं बिलकुल नाही सांगितलंय. त्यांनी सांगितलंय माझ्या सगुण रूपाची पूजा करा. आणि आता मात्र अर्जुनाला बरं वाटतंय की मला माझा मित्र जसा आहे ना तोच मी माझ्या मनामध्ये त्याचं रूप ठेवू शकतो, त्याची आठवण करू शकतो. पण आता तुम्ही सांगा, समजा जर श्रील प्रभुपादांनी त्यांच्या परपटमध्ये लिहिलेलं आहे भगवद्गीतेच्या हे जे श्लोक आहेत ना 12.3 वगैरे असं, की आता जर आपल्याला ब्रह्म किंवा विश्वरूपाची पूजा करायची असेल तर तुम्ही मला सांगा, आपल्याला लक्षात येईल का किती त्याच्यासाठी कापड लागेल, त्याला हार केवढा मोठा घ्यायचा हे लक्षात येईल का तुम्हाला, किंवा त्याला मुकुट किती मोठा करावा लागेल सांगा बरं मला. नाही माताजी. ते नाही, असीमित रूप आहे. बरोबर आहे, असीमित आहे. त्याच्यामुळे आपल्याला पूजा करताना सुद्धा आपल्याला काहीही लक्षातच नाही येणार
कुठे चालू करायचं, कुठे संपवायचं, त्याच्यामुळे ती पूजा करणं खूप अवघड आहे. आणि आपण श्रील प्रभुपाद म्हणतात की आपण बद्ध आहोत, आपल्याला एक आकार आहे. तर जे बद्ध आत्मे आहेत आपल्यासारखे, त्यांना निराकाराचा जो कॉन्सेप्ट आहे ना, ते त्या कॉन्सेप्टशी रिलेट करू शकत नाही. बरं, आपल्याला फॉर्म आहे आणि आपण एक रिलेशनशिप कोणाबरोबर एस्टॅब्लिश करू शकतो, ज्यांना फॉर्म आहे त्यांच्याबरोबर आपला एक नातेसंबंध तयार होतो. पण जे फॉर्मलेस आहे, जे एनर्जी आहे किंवा तेज आहे, त्याच्याबरोबर तुम्ही रिलेशनशिप एस्टॅब्लिश करू शकता का, मला सांगा? नाही. नाही माताजी. नाही, नाही माताजी. नाही. तर इकडे श्रील प्रभुपादांनी आपल्याला एक नवीन कॉन्सेप्ट इंट्रोड्यूस केलाय. तुम्ही जर त्यांच्या पर्पट मध्ये वाचलं तर लक्षात येईल की आपण साधारण म्हणतो की देवळामध्ये कृष्णाची फार सुंदर मूर्ती आहे. पण श्रील प्रभुपाद म्हणतात की मूर्ती हा शब्द म्हणजे एक मेंटल कॉन्कॉक्शन आहे, की आपण इकडे काय म्हणतो, अर्च विग्रह म्हणतो. इकडे इस्कॉन मध्ये कुठेही मूर्ती हा शब्द वापरत नाही, अर्च विग्रह वापरतात. आणि त्यांनी उदाहरण दिलंय की आयडल वर्शिप किंवा आयडल किंवा अर्च विग्रह मध्ये फरक काय आहे. आता आपले जर आपल्याला लेटर पोस्ट करायचं असेल, पत्र, आता हे मी तुम्हाला जरा जुन्या काळात घेऊन जाते, 30-35 वर्षांपूर्वी. आता कोणी पत्र लिहित नाहीत किंवा असं सगळं ईमेल नाही तर व्हॉट्सअपवर असतं. पण जेव्हा आपण पत्र पोस्ट करतो एखादं, तेव्हा ती लाल पेटी असते, त्याच्यामध्येच टाकतो की नाही पत्र. करेक्ट. समजा जर त्या पत्राच्या पेटीच्या शेजारीच असा कुठला तरी एका मुलाने असा खेळण्यातला बॉक्स केला, पत्राची पेटी लालवाली, तर आपण त्यात घालू का पत्र? नाही, कारण ते पत्र पोचणारच नाही डेस्टिनेशनला. जे गव्हर्नमेंट व्हॅलिडेटेड पोस्ट बॉक्स आहे त्याच्यामध्येच आपण पत्र घालू. तर हे सुद्धा इकडे अर्च विग्रह म्हणजे काय आहे, जो एका बोनाफाईड स्पिरिच्युअल मास्टरनी, जो सद्गुरू आहे, जो आध्यात्मिक गुरु आहे आणि परंपरेत आहे, म्हणून म्हटलंय बोनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर. हे जिकडे तिकडे शब्द येतात, म्हणजे फक्त गुरु नाही, परंपरेतले जे गुरु आहेत ते. तर त्या गुरु, ते जे असे आध्यात्मिक गुरु, प्रामाणिक आध्यात्मिक गुरु आहेत, त्यांनी जी स्थापना, जी मूर्ती तिकडे ठेवलेली आहे, प्राण प्रतिष्ठा केली आहे, त्याला अर्च विग्रह म्हणतात. का म्हणतात? कारण परंपरेत असलेले सगळे नियम त्यांनी पाळलेले आहेत आणि त्यांनी कृष्णाला विनवणी केली आहे, कृष्णा तू इकडे या अर्च विग्रह मध्ये उपस्थित राहा. आणि कृष्ण तिकडे पर्सनली प्रेझेंट असतो अशा ठिकाणी जिकडे त्याला गुरुनी विनवणी केली असेल. कारण तो गुरु कोण? परंपरेतला असतो आणि शुद्ध भक्त असतो आणि नियमांचं पालन करत असतो तो. तर त्याच्यामुळे पर्सनली कृष्ण तिकडे येतो आणि असतो. आणि कृष्णाला काय अवघड आहे, तो फटाफट म्हणजे कन्व्हर्ट करू शकतो मॅटर इंटू स्पिरिट आणि स्पिरिट इंटू मॅटर. म्हणजे आपण जेव्हा देवळात जातो आणि कृष्णाकडे बघतो, तेव्हा तुम्ही जर बघितलं असेल ना, तर बहुतांश लोकांना काय वाटतं की हा दगड आहे, नाहीतर मार्बल आहे, नाहीतर लाकूड आहे. याच्या पलीकडे त्यांचे भाव नसतात. आणि ते कशावरून दिसतात? देवळात जातात आणि फोन आला, लगेच तिकडे जोर जोरात फोनवर बोलत, समोर मूर्ती आहे, समोर अर्च विग्रह आहे, कृष्ण तिकडे स्वतः प्रेझेंट आहे. पण ते असे वागतात की जणू काही की तो दगड आहे किंवा ती मूर्ती नाहीच आहे,
ती मृत आहे. तर नामानिष्ठ प्रभूजी म्हणतात की असं ऍक्च्युली उलट असतं. कृष्ण तिकडे असतो, कृष्ण आहे, तो जिवंत आहे आणि आपण मृत असतो. अशा तऱ्हेने आपला कॉन्शियसनेस असतो, आपली चेतना असते. तर हे जे अर्च विग्रह आहे की अर्च विग्रह जिकडे जिकडे अर्च विग्रहांची स्थापना केली आहे त्या मंदिरात जावं, त्या मंदिरामध्ये प्रार्थना करावी. कारण तिकडे तुम्हाला ऍक्च्युली जाणवतं की कृष्ण आहे. आणि तिकडे सुद्धा तुम्ही जर बघितलं तर त्यांची जी पूजा असते ना ती खूप मोठ्या स्तरावर असते. ते केवढे मंत्र म्हणतात, अगदी स्नान घालायचं असेल तरी सुद्धा ते पहिल्यांदा ज्या 7 नद्या असतात त्यांना आवाहन करतात. मग ते पाणी अंघोळीचं त्यात गुलाबाच्या पाकळ्या टाकतात, अत्तर वगैरे टाकतात आणि खूप अगदी जी पारंपरिक जे सांगितलेलं आहे ना, परंपरेत जसं सांगितलंय तशी पूजा ते करतात तिकडचे गुरुजी. तर नेहमी आपण अशा मंदिरात जावं की ते अर्च विग्रह तिकडे आहेत. आणि आता हे वृंदावनातले जे 6 गोस्वामी होते ना, त्यांनी सुद्धा जे स्थापन केलेले कृष्णाचे अर्च विग्रह आहेत, तर तिकडे सुद्धा जावं. कारण कृष्णानी म्हणजे तिकडे तुम्हाला जाणवतं की अरे कृष्ण जागृत आहे. असं काय आहे की काही ठिकाणी काही मंदिरांमध्ये जाणवतं की हे जागृत मंदिर आहे. मग आपण म्हणतो ना, तर हे त्याचं कारण आहे की परंपरा आणि एका शुद्ध भक्तानी ती स्थापना केली होती. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परंतु जे सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातीत सर्वव्यापी अचिंत्य अविकारी स्थित आणि अचल अशा परम सत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण सांगतोय की तुम्ही सगुण रूपाची पूजा केली तरीही तुम्हाला प्राप्ती होईल आणि निर्विकार तेजाची जरी तुम्ही पूजा केली तरीही तुम्हाला माझीच प्राप्ती होईल. तर इकडे कृष्णाने एक सांगितलंय की हा मार्ग खूप कठीण आहे. कशावरून आपल्याला समजतं बघा. परंतु जे सर्व इंद्रियांचे संयम करतात म्हणजे अष्टांग योग, कंट्रोल ऑफ सेन्सेस, आणि सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवतात, हे मात्र भक्ती योगात सुद्धा आहे. काल कृष्णाने सांगितलं ना, जो सर्वांकडे मित्रासमान वागतो, सर्वांकडे म्हणजे फक्त माणसांकडे नाही, प्राण्यांकडे सुद्धा, जो सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवतो आणि मग तो त्याचं जे मन आहे ना तो स्थिर करतो परम सत्याच्या निर्विशेष रूपाची तो उपासना करतो. तर त्याला सुद्धा शेवटी माझी प्राप्ती होते. म्हणजे कृष्णाला सांगायचं आहे की हा जो मार्ग आहे हा अवघड आहे, हा सोपा नाहीये. हरे कृष्ण. क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखम् देहवद्भिरवाप्यते. त्याचे मन परम सत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे. त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. हरे कृष्ण. तर इकडे या 12.5 ला शिला प्रभुपादांनी परपट दिलाय.
मला मगाशी आठवत नव्हतं की आपण सगळे बद्ध आहोत. आपल्याला एक शरीर आहे, आपल्याला एक रूप आहे. तर आपल्याला असं इमॅजिन करणं सुद्धा निर्विकार निर्विशेष हे खूप अवघड जातं. आणि आपण जर तुम्ही बघितलं की आपल्याला शरीर आहे, आपल्याला एक रूप आहे आणि आपण अजूनही त्या आत्म्याच्या स्तरावर नसतो की मी आत्मा आहे, मी शरीर नाहीये. आपल्याला 100% कन्व्हिक्शन नसतं. आपण वाचतोय, आपण ग्रहण करतोय, पण आचरणात अजून आपण ते आणू शकत नाही. तर आपलं कन्व्हिक्शन काय आहे की मी हे शरीर आहे. तर असं तुम्ही आता बघा, दिवसभरात तुम्ही सकाळपासून उठल्यानंतर रात्री झोपेपर्यंत आपल्या सगळ्यांच्या ऍक्टिव्हिटीज सेंटर्ड असतात आपल्या मनाभोवती, आपल्या शरीराभोवती. म्हणजे आपण 2 गोष्टी पाहतो, आपल्या शरीराची कम्फर्ट आणि आपल्या मनाचा आनंद. हे सेंटर ऑफ ही सेंटर पॉइंट ऑफ ऍक्टिव्हिटी आहे ही, की त्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज या 2 गोष्टींसाठी आपण करतो. म्हणजे आपण शरीराला, मनाला खूप खूप महत्व देत असतो. आणि आपण म्हणून हे जे निर्विकार रूप आहे, या रूपामध्ये आपण प्रगती करू शकत नाही किंवा केली तरी खूप खूप क्लेशदायक असते. मग हे समजावून सांगायला एक मी तुम्हाला उदाहरण देते की तुम्ही त्या डिस्कव्हरी चॅनल मध्ये बघितलंय का की समजा जर एक माकड एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उडी मारतंय, तर त्याचं बाळ असतं, तर ते बाळ आईला कुठे पकडतं? बघितलंय तुम्ही? पोटापाशी पकडतं. करेक्ट, पोटाशी घट्ट पकडतं आणि ती आई उडी मारते. आता त्या बाळाने जर हात सोडले तर काय होतं बरं, मला सांगा? ती आई काय करते? आई तिच्या हाताने पकडते तिला, बाळाला. पण दर खेपेला आई पकडत नाही. जर खाली खूप दरी असेल तर ते बाळावरच पूर्ण आहे की आपण आईला घट्ट पकडायचं. आपण हात सोडला, जर बाळाने हात सोडला तर ते खाली पडणार. आईला करता आलं तर ती करेल, पण शक्यतो तिचे हात वर असतात, एक हात सुटलेला असतो, दुसरा हात दुसऱ्या ढाळीला पकडण्यासाठी लांब असतो. आणि त्यावेळेला बाळाने हात सोडला, आईचं पोट सोडलं की ते बाळ खाली पडतं. आणि तेच तुम्ही मांजराला बघितलंय का? मांजर आपल्या दातांमध्ये पिल्लाला घेतं आणि सुरक्षित ठिकाणी ठेवतं. तर याला मार्जार मर्कट न्याय असं म्हणतात. तर कृष्ण इकडे शिला प्रभुपाद सांगतात की ज्याप्रमाणे त्या माकडाच्या पिल्लावर सगळी रिस्पॉन्सिबिलिटी असते आईला घट्ट पकडायचं, आणि इकडे मांजर असतं ते स्वतः रिस्पॉन्सिबिलिटी घेतं आपल्या पिल्लांना सुरक्षित ठिकाणी ठेवायचं. त्याचप्रमाणे हे जे ब्रह्मतेजावर किंवा निर्विकार रूपावर जेव्हा आपण ध्यान करतो तेव्हा कृष्ण काहीही करत नाही. तो आपली रिस्पॉन्सिबिलिटी घेत नाही, ते सगळं आपल्यावर असतं, आपले सेन्सेस कंट्रोल करायचे. पण इमिजिएटली जेव्हा आपण कृष्णाचे भक्त होतो तेव्हा ते मांजर कसं करतं? आपल्या पिल्लांना सुरक्षित ठिकाणी ठेवतं. कृष्ण सुद्धा त्याच्या भक्तांचं असंच रक्षण करतो. याला मार्जार मर्कट न्याय म्हणतात. हे खूप छान सांगितलंय समजवण्यासाठी की याच्यामध्ये क्लेश आहेत खूप. निर्विकार ब्रह्मावर तुम्ही ध्यान जर करायचं ठरवलं तर हे क्लेशदायक आहे आणि यात प्रगती अवघड आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्परः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्तां
मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्या वेशित चेतसा. परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करतात, ही माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात, त्याचा हे पार्थ मी जन्म मृत्यूरूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने सांगितलंय की तुम्ही कुठेतरी मी सांगतो, मी जे काय सांगतो ते करा. मी सांगतोय तुम्हाला भक्ती ही श्रेष्ठ आहे, तो मार्ग अवघड आहे, त्या मार्गावर चालू नका. आणि तुम्ही जेव्हा माझे भक्त होता तेव्हा मी तुमचा त्वरित उद्धार करतो. त्वरित तुम्ही अनन्य भावाने भक्ती करा, माझी उपासना करा, माझी पूजा करा. का? कारण कृष्णाला माहिती आहे की हे सगळं अर्जुनाने स्वतःनी सांगितलंय ना की मन जे आहे ते चंचल आहे आणि तू अष्टांग योग सांगितलेला इम्प्रॅक्टिकल आहे, मी काही करू शकणार नाही. आणि कृष्णाला माहिती आहे की किती अवघड आहे, अनेक गोष्टींना आपण कंट्रोल करायला आपण कंट्रोल करू शकत नाही. तर त्याच्यामुळे कृष्णाने सांगितलंय की तुम्ही सदैव माझे पूजन करा, सर्व कर्मे मला अर्पण करा, अनन्य भावाने भक्ती करा. मग अर्जुनाला वाटतं आता कृष्णाची अनन्य भक्ती कशी करायची, काही प्रकार आहेत का की एकच प्रकार आहे सततम कीर्तयन्तो माम, म्हणजे आपण आता कसं करायचं? मग आता कृष्ण हे समजून उत्तर देतोय, आपल्याला चॉईसेस देतोय, तुम्ही काय करू शकाल. आता भक्ती आपण करायची म्हणजे ही सोपी आहे, पण तरी त्याला काही नियम आहेत. तर श्रील प्रभुपादांनी आपल्याला 4 नियम सांगितलेले आहेत, त्याला आपण साधना भक्ती म्हणतो, बरं का. तर ते 4 नियम कुठले? आता कुमुद माताजी सांगता 4 नियम प्रभुपादांनी सांगितलेले. रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स. 4 रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स. मांस नाही खायचं, मग अवैध संबंध नाही, चहा कॉफी नाही, आणि काय चौथं एक आहे, बरं लक्षात येत नाही, तेच एक मला लक्षात नाही राहते. काय 16 माळा जप करायचं. 16 माळा जप. बरोबर 16 माळा जप. बरं, आता मी सांगते 4 रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स श्रील प्रभुपादांनी आपल्याला सांगितलंय की भक्तीमध्ये तुम्ही पाळायचं. नो मीट इटिंग, नॉनव्हेज खायचं नाही. नो इंटॉक्सिकेशन, दारू प्यायची नाही, इन्क्लुडिंग टी अँड कॉफी, चहा आणि कॉफी पण नाही घ्यायची. त्याच्यानंतर नो इलिसिट सेक्स, म्हणजे आपण परस्त्री किंवा परपुरुष यांच्याकडे संबंध ठेवायचा नाही. आणि चौथं म्हणजे जुगार खेळायचा नाही. मग हे श्रील प्रभुपादांनी जे नियम सांगितलेले आहेत ते 4 स्तंभ होतात तुमच्या तुम्ही जी भक्ती करणार आहात ते एक फाउंडेशन होतं. आणि जर का हे तुम्ही नाही पाळलं तर एक जरी खांब असा जर तुटलेला असेल किंवा नसेल तर तुम्ही प्रोग्रेस करू शकत नाही भक्तीमध्ये. तर आता हे का सांगितलंय श्रील प्रभुपादांनी की तुम्ही मांस खायचं नाही, नॉनव्हेज खायचं नाही. कारण जेव्हा तुम्ही मांस खाता तेव्हा तुमच्या हृदयातली दया जी आहे ना ती निघून जाते. मग तुम्ही नो इंटॉक्सिकेशन, दारू वगैरे प्यायची नाही किंवा कुठले नशिले पदार्थ असतात, सिगरेट स्मोकिंग किंवा ड्रग्स, हे काही घ्यायचं नाही. हे का नाही घ्यायचं? कारण तुम्ही जेव्हा असे इंटॉक्सिकंट्स किंवा नशिल्या पदार्थांचं सेवन करता तेव्हा तुमच्या जिभेची जी सत्यता आहे ना ती जाते
आणि या सर्व गोष्टी आपल्याला जर प्रोग्रेस करायचा असेल तर खूप महत्वाच्या असतात. तुम्ही खूप सिन्सिअरली कृष्णाकडे जायला हवं. तर या ज्या गोष्टी आहेत ना, तुमची सिन्सिअरिटी, तुमची ऑनेस्टी जी आहे ती निघून जाते. आणि वाचा आपली कशी पाहिजे, खूप मधुर पाहिजे. आपण असं बोललं पाहिजे की दुसऱ्यांना दुखावलं नाही गेलं पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी आहेत, या ज्या जी वाचा आहे ती पूर्ण या इंटॉक्सिकेशननी, दारू पिऊन किंवा नशिले पदार्थचं सेवन करून जी वाणीची सत्यता असते ना ती जाते. मग त्यांनी सांगितलंय परस्त्री परपुरुष कडे संबंध ठेवायचा नाही. मला शब्द येत नाही इलिसिट रिलेशनशिपला मराठीत काय म्हणतात, मला वाटतं अवैध व्यभिचार? माताजी, अवैध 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 नाही, संबंध. व्यभिचार ते मला पण वाटतं. आहे, मला ते पण आहे. माहित नाहीये, अवैध शब्द संबंध येत पण म्हणू नाहीये. शकतात माताजी. तर बरं, तर मग ते का नाही करायचं, परस्त्री परपुरुषकडे संबंध ठेवायचे नाही, कारण त्यांनी आपला आनंद निघून जातो. आनंद म्हणजे एकसारखा आपण प्लॅन करत असतो, मला कोणी पकडणार आहे का. तुम्ही बघताना हे सगळं बॉलिवूडमध्ये चाललं असतं, पण हे बिहाइंड द कर्टन्स, बिहाइंड द कर्टन्स. मग हे काय असतं की तुमचा आनंद हिरावून घेऊन जातो हे जे इलिसिट रिलेशनशिप्स आहेत ते. आणि त्याबरोबर तुमचा शौच, तुमची जी एक जो शारीरिक क्लीनलीनेस आहे तो जातो. मग त्याच्यानंतर जुगार खेळणं, जुगार खेळणं यात सुद्धा जी तुमची सत्यता आहे की आपण एक असतो की आपण दुसऱ्यांना फसवत नाही किंवा चांगलं वागतो, हे जे आहे ना हे पूर्ण जुगार खेळून पूर्ण जातं. म्हणजे खूप महत्वाचे गुण जे आपल्याला भक्तीमध्ये लागतात ते सगळे जातात. तर हे 4 नियम आहे. त्यांना म्हटले शिला प्रभुपादांनी 4 रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स. हे आपल्याला पाळलेच पाहिजे. आणि किती आपण प्रयत्न करायचा, आपण कृष्णाकडे प्रार्थना करायची, कृष्णा मी तुझ्याकडे यायला निघालेले आहे, हे 4 नियम मला पाळायचे आहेत, तू मला मदत कर, तू माझ्या इंद्रियांना बळ दे. आपल्याला असं वाटतं की काय आहे हे 4 नियम, मी तर पाळू शकीन, पण असं नसतं. कधी काय आपल्या समोर कुठली माया येईल आणि कशी उभी राहील हे आपण जाणू शकत नाही. म्हणून नेहमी आपण कृष्णाकडे प्रार्थना करायची, कृष्णा तू माझ्या इंद्रियांना बळ दे. कारण मी भागवतम मध्ये वाचलेलं आहे की प्राणी जे आहे त्यांचा एकच इंद्रिय खूप बलवान असतं. मी तुम्हाला 5व्या अध्यायात सांगितलं, ज्याप्रमाणे जो काय ड्रॅगन फ्लाय किंवा मॉथ असतो ना, तो खूप दिव्याकडे आकर्षित होतो, तो तिकडे जवळ जातो, दिव्याला चिकटतो आणि त्या क्षणी तो खाली मरून पडतो. तर हे मी तुम्हाला सांगितलंय की जो मासा असतो त्याची जिव्हा, हरण असतं त्याचे कान आणि हत्ती असतो स्पर्श. तर एका इंद्रियाने त्यांचा मृत्यू होतो आणि माणसामध्ये 5 इंद्रिय बलवान असतात. म्हणून आपल्याला खूप जाणीवपूर्वक हे समजलं पाहिजे की इंद्रियांचा राजा कोण आहे, कृष्ण आहे. त्याला ऋषिकेश का म्हटलेला आहे, कारण तो ऋषी म्हणजे इंद्रिय, ऋषिकेश म्हणजे जो इंद्रियांचा स्वामी आहे तो ऋषिकेश. तर आपण त्याच्याकडे याचना केली पाहिजे की तू माझ्या इंद्रियांना बळ दे, त्याच्याकडे कनेक्टेड राहिलं पाहिजे. आणि मग आपण हे नियम एका बाजूनी पाळायचे आणि त्याला सांगायचं की तू माझ्या इंद्रियांना बळ दे. हरे कृष्णा.
हरे कृष्ण. मय्येव मनादस्त्वं मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. माझ्यावर पुरुषोत्तम भगवंतावर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी गुंतवून माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निसंदेह सदैव माझ्या मध्येच वास करशील. आता याला म्हणतात अनन्य भक्ती. अनन्य भक्ती ही सर्व वृंदावन वासी हे कृष्णाचे अनन्य भक्त होते की कृष्ण तूच एक आहेस, ते कोणाकडेही जायचे नाही. काही जरा संकट आलं, हे सगळे मित्र कृष्णाबरोबर बसलेत वनभोजन करताय, ते काय करायचे, रोज जे काही आणायचे घरातून पहिल्यांदा कृष्णाला द्यायचे, पहिला घास कृष्णाला द्यायचे. आणि जरा काही ते संकटात असतील, त्यांना असं वाटलं की कुठला तरी असुर आहे किंवा कुठला तरी एक मोठा पक्षी आहे जो त्यांनी कधीच बघितला नव्हता आणि किंवा मोठा साप आहे, की ते लगेच कृष्णाला हाक मारायचे. म्हणजे त्यांना काही चिंता नव्हती. त्यांना माहित होतं की माझी काय ड्युटी कृष्णाला प्रेम करायची, जे काय मला आईने दिलंय पहिल्यांदा कृष्णाला द्यायचं. आणि चिंता काही नाही, थोडी जी काय अँझायटी किंवा चिंता होती ना, ती कृष्णाला होती की हे माझे भक्त आहेत, आता मला यांची चिंता आहे, कोण कुठलाही असुर आला तर मला लढायचंय, थोडी चिंता जी होती ती कृष्णाला होती. मग इकडे आपल्याला श्रील प्रभुपाद काय सांगतात, अनन्य भक्ती करायची म्हणजे कशी करायची, की तुम्ही रोज सकाळी लवकर उठा, 4 वाजता शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्ताला उठा. तुम्ही 16 माळांचा जप करा. आता 16 माळा ज्या जप करायच्या आहेत, प्रत्येकाला आपल्याला सकाळी करणं शक्य नाही. आपण काय करू शकतो, सकाळी थोड्या माळा, दुपारी थोड्या माळा आणि एकदम रात्री. श्रील प्रभुपाद सुद्धा जेव्हा नोकरी करायचे तेव्हा तसंच करायचे, ते की सकाळी थोड्या माळा, थोड्या संध्याकाळी आणि मग एकदम रात्री. मग आपल्याला काय नियम आहेत की आपण 16 माळा जप करायचे, आपण फक्त कृष्ण प्रसादच खायचा आहे. आणि श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की तुम्ही सर्वांनी साधू संग ठेवायचा आहे बरं का. म्हणजे तुम्ही जे कोण भक्त आहेत कृष्णाचे, त्यांच्या बरोबर असोसिएशन ठेवायचंय. त्याचप्रमाणे त्यांनी नियमही लिहून दिले होते की मंदिरामध्ये रोज सकाळी सकाळचा जप, मंगल आरती, 1 तास भागवतम वाचायचं आणि कंपल्सरी संध्याकाळी 1 तास गीता. एवढी तुमची साधना झालीच पाहिजे. आता आपण घरी राहतो, आता तुमच्यापैकी कितीतरी जण नोकरी पण करत असाल किंवा घर सांभाळणं सुद्धा आता सोपं नाहीये, इतका वेळ मिळत नाही. पण कमीत कमी आपण 15 मिनिटं भागवतम ऐकू शकतो, आपण भगवद्गीता ऐकू शकतो. आणि हे असोसिएशन चालू ठेवायचं बरं का, बंद नाही करायचं ते. आता आमच्या टेम्पलमध्ये, मँगलोर टेम्पलमध्ये सकाळपासून वेगवेगळे कार्यक्रम असतात. कुमुद माताजी जरा सांगाल का आपले टेम्पल मधले कुठले कुठले कार्यक्रम असतात आणि त्याची लिंक पण फॉरवर्ड कराल का? प्लीज माताजी. बरं, टेम्पल सांगा. मध्ये ऍक्च्युली सकाळी सुरुवातीपासून मी म्हंटल तर 4:30 वाजता मंगल आरती होते. त्याच्यानंतर याची नरसिंह आरती, मग तुलसी आरती, मग जे 4 जे हे आहे ना आपले चैतन्य महाप्रभूची जे शिष्टाष्टकम आहे ते, त्याचं पठण होतं. त्याच्यानंतर जप होतात, 2 तास जप होतो. 16 माळा जपचं असतं ते 7 सव्वा 7 पर्यंत ते असतं. त्याच्यानंतर श्रील प्रभुपादची आरती असते. त्याच्यानंतर 8 वाजता मग हे इंग्लिश मध्ये भागवतम क्लास आहे. आता नवीन सुरू झालेला आहे हिंदी भागवतम क्लास पण आहे. आणि थ्रू द आपण त्याच्यात 1 तास त्याच्यात जे प्रभूजी आपल्याला जे लेक्चर देतात ते ऐकायचं असतं. त्याच्यानंतर 10 वाजता एकादशी असली तर 10 वाजता
10 ते 1 3 तास 700 श्लोकाचं पठण होतं. नंतर मग तिथून मंगलारती होते आणि देवाला नैवेद्य चढवण्यात येतो. सेम तसं संध्याकाळी पण संध्याकाळच्या बॅच मध्ये पण छोट्या मुलांचं आता नवीन नवीन सुरू झालेलं आहे. तर ते सगळं अख्खा कार्यक्रम त्याच्यात होतो. आणि इंग्लिश मध्ये तेव्हा भागवतमचे क्लासेस पण घेण्यात येतात. असं होतं माताजी. हरे कृष्ण. तर आम्ही जी लिंक आहे ना तुम्हाला पाठवू आणि तुम्ही प्रत्येक म्हणजे जसं तुमचं टाइम टेबल असेल ना आणि तुम्हाला जसा वेळ असेल तसं तुम्ही याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हा आणि ऐका. म्हणजे ऐकून ऐकून आपली जी चेतना असते ना ती बदलते, ती कृष्णमय होते. ऐकणं खूप महत्वाचं आहे. आणि कोणाकडून ऐकायचं? तुम्हाला परंपरेतले जे गुरु आहेत त्यांचंच ऐकलं पाहिजे, असं नाही की कोणाचं. आता कोण म्हणेल की ही अनन्य भक्ती जी आहे ती खूप अवघड आहे, सततम कीर्तयन्तो मां, म्हणजे दुसरं काही मी करायचंच नाही. मग कृष्ण म्हणतो ठीक आहे, तुम्हाला हे करता येत नाहीये ना, तर मी साधना भक्ती सांगतो. आता कुमुद माताजी वाचा. येस माताजी. अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततः मामिच्छाप्तुं धनंजय. हे धनंजय, जर तू आपले मन निश्चलत्वाने माझ्या ठायी स्थिर करण्यात असमर्थ असशील तर भक्ती योगाच्या नियामक तत्वाचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर व तुम्हाला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण. म्हणजे आता कोण म्हणेल की माझ्यामध्ये अनन्य भक्ती किंवा स्पॉन्टेनियस नैसर्गिक प्रेम जे एका आईचं मुलावर असतं, मुलाचं आईवर असतं, तसं काय माझं होतच नाहीये कृष्णाकडे. मग कृष्ण म्हणतो ठीक आहे, तू साधना भक्ती कर, म्हणजे अभ्यास कर, नियम पाळ. आणि मग तू जेव्हा असं करत राहशील हळूहळू तुझ्या हृदयामध्ये माझ्याबद्दल प्रेम उत्पन्न होईल आणि मग तू अनन्य भक्त होशील. तर आपण या लेवलवर आहोत. साधना भक्ती म्हणतात याला. साधना भक्ती म्हणजे काय? आपल्याला श्रील प्रभुपादांनी काय सांगितलंय ते सगळं करायचं. म्हणजे वेळच्या वेळेवर उठायचं, आपण जप माळेवरच जप करायचा. काही लोक म्हणतात 16 माळा का करायच्या? आणि श्रील प्रभुपादांनी सांगितलंय तसं तोंडानी बोलायचं, कानानी ऐकायचं, तोंडानी बोलायचं, कानानी ऐकायचं. म्हणजे मनाला कुठेही काहीही काम करायला द्यायचं नाही, कारण मन आपला शत्रू आहे. जर आपण डोळे बंद केले, मेडिटेशन केलं तर 100% आपण कॉन्सन्ट्रेशन करू शकणार नाही. मन तुम्हाला तिकडनं लांब घेऊन जाईल. तर त्याच्यामुळे मनाला इन्व्हॉल्व्ह नाही करायचं, तोंडानी बोलायचं, कानानी ऐकायचं, हे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय. मग 16 राऊंड जप करायचा. मग त्याच्यानंतर भागवतम, भगवद्गीता हे जे आहे रोज तुम्हाला, समजा जर इकडे क्लास आवडला नसेल हा, किंवा तुम्हाला वेळ जमत नसेल, तर मग घरी तुम्ही नियम करायचे की मी रोज भागवतातले 5 श्लोक वाचेन आणि रोज भगवद्गीतेचे संध्याकाळी 5 श्लोक वाचेन. तर ही तुम्ही तुमच्यासाठी एक टाइम टेबल करायचंय की मी प्रत्येक दिवशी इतकं करणार. हे तुम्ही टाइम टेबल केलं पाहिजे. मी काल तुम्हाला ग्रुपवर एकादशी बद्दल चा एक डॉक्युमेंट पाठवला होता, एक PDF. ते तुम्ही बघितले आहे का? ती हे PDF माताजी एकादशी कशी करायची टाकलंय तुम्ही. हा, तर आता उद्या एकादशी आहे. जर आता सगळे जे कृष्णाचे भक्त आहेत, कृष्णाला खूप प्रिय आहे हा दिवस एकादशी. का प्रिय आहे? त्याला असं वाटतं की त्याला सर्वजण पाहिजे असतात. मग ज्याप्रमाणे एखादा दुकानदार सेल ठेवतो खप व्हायला आणि कमी किमती ठेवल्यावर
सगळ्या बायकांची काय झुंबड उडते त्या सेलमध्ये, बघण्यालायक असतं. त्याप्रमाणे तशीच झुंबड आपण केली पाहिजे त्या दिवशी मंदिरामध्ये जायला, की मला जायचंय का. त्या दिवशी कृष्ण देतो, खूप काही देतो, तर ते आपण पाळायला पाहिजे. मग मी तुम्हाला तिकडे लिहिलेलं आहे त्या डॉक्युमेंटमध्ये काय खायचं, कुठल्या गोष्टी खायच्या नाही, कसं हे व्रत करायचं. तर कृष्णाला प्रिय आहे म्हणून आपण केलं पाहिजे. म्हणजे ही सगळी साधना भक्ती झाली. श्रील प्रभुपादांनी काय सांगितलंय ते आपण ऐकायचं, मेकॅनिकली करायचं, आणि मग ते प्रेम उत्पन्न होतं ऍट अ लेटर स्टेज. आता काही जण म्हणतील बाबा आम्हाला हे शक्य नाहीये, माळा घे, जप करत बस आणि कृष्ण कृष्ण म्हणत बस. काही जण असतात ना लोक, ते म्हणतात छे बाबा आम्हाला काही हे शक्य नाहीये, एका ठिकाणी बसायचं आणि माळा ओढत बसायचं, इम्पॉसिबल. मग कृष्ण म्हणतो त्यांना ठीक आहे, तुम्ही सुद्धा माझ्याकडे येऊ शकता. मग आता बघूया कृष्ण त्यांना काय सांगतोय. हरे कृष्ण. अभ्यासेऽप्यसमर्थोऽसि मत्कर्म परमो भव, मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. जर तुम्ही भक्ती योगाच्या नियमाचे पालन करू शकत नसाल तर फक्त माझ्यासाठी कार्य करण्याचा प्रयत्न करा, कारण माझ्यासाठी कार्य करून तुम्ही परिपूर्ण अवस्थेवर याल. श्रीकृष्ण. म्हणजे आता तो हे मल्टिपल चॉईस आपण क्रॉस करतोय. अनन्य भक्ती आउट ऑफ क्वेश्चन, साधना भक्ती नाही, माझं ट्युनिंग होत नाहीये जप वगैरे करायचा. मग कृष्ण म्हणतोय तुम्ही निष्काम कर्मयोग करा. तुम्ही काय करा, तुम्ही काम करा आणि त्याचं जे सगळं फळ आहे ना ते तुम्ही मला द्या. आता तुम्ही मला सांगा हे अवघड आहे का करायला? सोपं आहे. आता एखादा ऑफिसमध्ये एक पुरुष काम करतोय, तो काय करू शकेल, जे काय मिळवलेलं आहे त्यातली रोज थोडीशी कमाई जी आहे ती कृष्णाला द्यायची, कृष्ण मंदिरात जाऊन द्यायची. बरं, ते जर त्याला शक्य होत नसेल तर मग त्याची जी बायको असेल किंवा एखादी गृहिणी असेल ती काय करू शकेल, रोज स्वयंपाक करायचा पण फक्त कृष्णासाठी करायचा. कृष्णाला काय आवडतं तोच स्वयंपाक करायचा. मग आता घरी लहान मुलं असतील, मग त्या लहान मुलांना सुद्धा एखादं कृष्णाचं भजन शिकवायचं किंवा कृष्णाच्या कथा सांगायच्या, त्यांच्याबरोबर संकीर्तन करायचं. छोट्या छोट्या गोष्टी आपण कितीतरी करू शकतो कृष्णासाठी. आता तुम्हाला हा भगवद्गीतेचा कोर्स आवडला तर तुम्ही आमची लिंक फॉरवर्ड करू शकाल का तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना, मैत्रिणींना? आता मराठीमध्ये युथ बॅच पण आहे आणि लहान मुलांची सुद्धा बॅच आहे, तर तुम्ही फॉरवर्ड कराल का? तुम्हाला आवडला असेल तर सांगा बरं मला. हो माताजी. हा, तर कितीतरी गोष्टी तुम्ही करू शकाल. ते सुद्धा एक निष्काम कर्मच झालं. आता तुम्ही ही लिंक सुद्धा फॉरवर्ड केली, तुमची काही अपेक्षा आहे का की कोणी नंतर मला फोन करून सांगावं की वा किती छान तू मला सांगितलं, मला खूप उपयोग झाला? नाही, तुम्ही काय म्हणाले, दुसऱ्याला फायदा होऊ दे या भावनेने तुम्ही कराल. मला काय हवंय ही भावना नसणार आहे तुमच्यामध्ये. तर कितीतरी गोष्टी आपल्याला करता येतात. निष्काम कर्मयोग. आता मला वाटतं पुढचा जे आहे ना 12.11 पासून मी उद्या घेते. तर विभा आलेली आहे का? नाहीतर मी गीता महात्म्य म्हणते आणि मग उद्या आपण हे करूया, इतर घेऊया. कुमुद माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अच्छा, you've come. You will say Gita Mahatmya? Yes, yes माताजी.
Okay, I will make you co-host. Acha, 1 minute. Okay, you can start your singing Shankaracharya Mahatmya or Varaha Puran. Actually, Varaha Purana, Mataji. This is written here. Okay, doesn't matter. You can start. Thank you for waiting. No problem. Hare Krishna. Hare Krishna. अथ श्रीगीतामाहात्म्यं धरोवाच भगवन् परमेशान भक्तिरव्यभिचारिणी प्रारब्धं भुजमानस्य कथं भवति हे प्रभो श्रीविष्णुरुवाच प्रारब्धं भुज्यमानो हि गीताभ्यासरतः सदा समुक्तस्य सुखी लोके कर्मणा नोपलिप्यते महापापादिपापानि गीताध्यानं करोति चेत् क्वचित् स्पर्शं न कुर्वन्ति नलिनीदलमम्बुवत् गीतायाः पुस्तकं यत्र यत्र पाठः प्रवर्तते तत्र सर्वाणि तीर्थानि प्रयागाधीनि तत्र वै सर्वे देवाश्च ऋषयः योगिनः पन्नगाश्रये गोपाल गोपिका वापि नारदोद्धव पार्षदैः सहायो जायते शीघ्रं यत्र गीता प्रवर्तते यत्र गीता विचारश्च पठनं पाठनं श्रुतं तत्राहं निश्चितं पृथ्वी निवासामि सदैव हि गीताश्रेयं तिष्ठामि गीतामेच्छोत्तमं गृहं गीतज्ञानमुपाश्रित्य त्रीन् लोकान् पालयाम्यहम् गीता मे परमा विद्या ब्रह्मरूपा न संशयः अर्धमात्राक्षरा नित्या स्वानिर्वाच्यपदात्मिका चिदानन्देन कृष्णेन प्रोक्ता स्वामुखतोऽर्जुनं वेदत्रयी परानन्द तत्त्वार्थज्ञानसंयुता येष्ठादश जपे नित्यं नरो निश्चलमानसः ज्ञानसिद्धिं स लभते तथो याति परां पदं पाठे समर्थः सम्पूर्णे तथोर्धं पाठमाचरेत् तदा गोधानजं पुण्यं लभते नात्र संशयः विभागं पठमानस्तु गंगा स्नानं फलं लभेत् षडंशं जपमानस्तु सोमयाघफलं लभेत् एकाध्यायं तु यो नित्यं पठते भक्ति संयुतः रुद्रलोकमवाप्नोति गणो भूत्वा वसिष्ठिरम् अध्यायं श्लोकपादं वा नित्यं यः पठते नरः स याति नरतां यावत् मन्वन्तरं वसुन्धरे गीताय श्लोकदशकं सप्तपञ्चचतुष्टयं द्वौ त्रिमेकं तदर्धं वा श्लोकानां यः पठेन्नरः चन्द्रलोकमवाप्नोति वर्षाणामयुतं ध्रुवं गीता पाठसमायुक्तः वृथो मानुषतां व्रजे गीताभ्यासं पुनः कृत्वा लभते मुक्तिमुत्तमाम् गीतेत्युच्चार संयुक्तः म्रियमाणो गतिं लभे गीतार्थ श्रवणासक्तः महापापयुतोऽपि वा वैकुण्ठ समवाप्नोति विष्णुना सह मोदते गीतार्थं ध्यायते नित्यं कृत्वा कर्माणि भूरिशः जीवन्मुक्तः जिज्ञेयः देहान्ते परमं पदम् गीतामाश्रित्य बहवो बुभुजो जनकादयः निर्धूतकल्मषालोके गीतायातः परं पदम् गीतायाः पठनं कृत्वा माहात्म्यं नैव यः पठेत् वृथा पाठो भवेत् तस्य श्रम एव युधावृतः एतन्माहात्म्य संयुक्तं गीताभ्यासं करोति यः स तत्फलमवाप्नोति
दुर्लभां गतिमाप्नुयात्। सूत उवाच माहात्म्यामे तद्गीतायाः माया प्रोक्तं सनातनम्। गीतान्ते च पठेत् यत्तु यदुक्तं तत्फलं लभेत्। इति श्रीवराहपुराणे धराविष्णुप्रोक्तं श्रीगीतामाहात्म्यं सम्पूर्णं। श्रीकृष्ण परब्रह्मार्पणमस्तु। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. थँक यू कुमुदा माताजी. यू रिसाइट सो वेल. हरे कृष्ण. हरे कृष्णा. थँक यू व्हेरी मच. आता तुमचे काही प्रश्न आहेत का? कालच्या प्रश्नाचं काय झालं माताजी? काल आपण म्हणाला त्या द्रोण आणखी यांच्या सगळ्याच हो, ते मला अजून उत्तर नाही मिळालंय. मी जे वाचलं त्याच्यात कळलं म्हणणं म्हणजे कसं काय योग मी मारून चुकलोय त्यांना, तर तू अगदी मार. आणि तू पांडव आणि तुझ्याशिवाय सगळ्यांना मी मारून ठार केलेलं आहे. हो असं हो. मग तुम्ही कोणी म्हणता की आता युद्ध करतात, राहिलं काय मग? आणि मला हे कळत नाही की तेव्हा धृतराष्ट्रांनी त्याच्यावरती विचारलं का नाही की असं कसं बोलतोय कृष्ण? नाही, काय म्हणताय? संजयला हे सगळं धृतराष्ट्रांनी काय केलं? माझं काय म्हणणं आहे की जेव्हा संजय सगळं सांगत होता त्याला धृतराष्ट्राला घडत तर त्यांनी यांना सगळ्यांना एक मिनिट इकडे इतरांचे आवाज येतात आणि तुमचा आवाज जरा बारीक येतोय. कुमुद माताजी, तुम्हाला ऐकू येतोय? इतरांना येतोय का ऐकू? येऊ का मी? माझं काय म्हणणं माताजी की कृष्णाने, आता येतोय आवाज? येतोय. कृष्णाने जेव्हा अर्जुनाला म्हटलं की तुझ्या आणि इतर पांडवांच्या व्यतिरिक्त मी सगळ्यांना ठार मारून चुकलोय. हो. काय भीष्म काय कर्ण काय हे सगळे मेलेले समजतो. मग आता मला सांगा की मग त्यांनी युद्ध करण्यात राहिलं काय? मग आता मग तुम्ही म्हणायचं की अर्जुन खूप बहादूर होता आणि अर्जुनने खूप केलं. याच्यात काय केलं त्यांनी? आणि माझा हा प्रश्न इथे की मग धृतराष्ट्रांनी असं का नाही म्हटलं की हे कसं काय बोलतोय कृष्ण? हा प्रश्न विचारायला पाहिजे धृतराष्ट्रांनी. तुम्ही मला तुमचा प्रश्न इंग्लिश मध्ये लिहून पाठवता का? आय कॅन टेल यू राईट नाऊ व्हॉट आय से. नाही, लिहून पाठवा. मी तो जसा आहे तसा मी फॉरवर्ड करते आणि विचारते. पण माझ्या मते काय आहे, कृष्णाला आपण क्वेश्चन करू शकत नाही. तू असा का बोलतोस? मग आता युद्धात राहिलंच काय आहे? तूच मारलेलं आहेस ना सगळ्यांना. कृष्ण हा सुप्रीम आहे आणि तो आपल्यावर डिपेंडंट नाहीये. त्याला काय योग्य वाटतं ते तो करणारच आहे ना. बरोबर आहे. हे निमित्त तो सांगतोय का अर्जुनाला की मी तुला निमित्त मात्र केलंय, हे तुला करायचंय. म्हणजे तो काय सांगतोय की तुझी ड्युटी जी आहे ही तुलाच करायची आहे, त्याच्यामध्ये काही मी येणार नाहीये. बरोबर बाण, ते बरोबर आहे. धनुष्य बाण चालवावा लागेल. तुमचं म्हणणं बरोबर आहे. पण माझं फक्त एवढाच प्रश्न आहे की जर तुम्ही हे म्हणून दिलं की ते सगळे मारले गेलेले आणि ते सगळे मरणार आहे, तू निश्चिंत राहा, तू आणि पांडव यांना काही होणार नाहीये, मग काय फायदा? असं सांगणं म्हणजे कसं काय? पण मग असं सांगून त्याचं हे तर वाढणार आहे ना की आता त्याला समजलंय, त्यांनी विश्वरूप बघितलंय, कृष्णच स्वतः सांगतोय असं, तर आता मला लढाई तर केलीच पाहिजे. मला माझा रोल काय आहे या पूर्ण त्याच्या ऍक्शन प्लॅन मध्ये, तो रोल मला केलाच पाहिजे. ठीक आहे, आपण हे मानू शकतो की त्याने कृष्णाने असं काही म्हटलं नसेल की मी त्यांना मारून चुकलोय.
त्यांनी अर्जुनाने स्वतः त्यांना तोंडात जाताना बघितलं असं सगळ्यांना, म्हणून त्यांनी असं ग्रहित केलं, असं म्हणून याच्या गीतेमध्ये आलं असेल असं म्हणू शकतो आपण. नाही असं म्हणून Recording किंवा काही stop नाही, तर करायचं आहे कृष्णाने माताजी. म्हटलेलंच आहे ना. अर्जुनाने म्हटलंय की मला हे सगळे भीम, भीष्म, द्रोण हे सगळे दिसतायत तुझ्या मुखात प्रवेश करताना, हे म्हटलेलं आहे ना अर्जुनाने. हे सगळं जे शब्दन शब्द सत्य आहे. आपल्या हृदयामध्ये अनर्थ असल्यामुळे आपल्याला ते सत्य नाही वाटत. हे शब्दन शब्द शास्त्रांमधला टिल द लास्ट लेटर हे सत्य आहे. म्हणणं आहे की भगवान वाचा नको मग ना, की भगवान असं म्हणाले. नाही, पण इकडे भगवान उवाचा लिहिलंय का बघा बरं. कुमुद माताजी जरा उघडून गीता. मला वाटतं ते अर्जुन एक्सप्लेन करतोय असं कुठला असावं. श्लोक आहे माताजी? हे की हे सगळे तुझ्या मुखामध्ये प्रवेश करतायत. 34. ओके, हो 34 पाहते. येस पाहते. हे कोण नाही प्रभूजी, याच्यामध्ये असं कोण भगवाननी लिहिलंय का असं नाही लिहिलंय. असं आहे. भगवान उवाच 32 आहे आणि 32 पासून 32 पुढे आहे भगवान उवाचच आहे. हा भगवान वाच. हा 32 पासन 34 पर्यंत मध्ये काही ते आहे. पण प्रभूजी त्याच्यात असं लिहिण्यात आलेलं आहे की ते लोक ऑलरेडी माझ्या थ्रू मारून टाकण्यात आले गेलेत, पण हे अजून बोलून राहिलेले, मारून टाकले गेलेले नाहीये, कारण हे कार्य अर्जुनला करायचं आहे. बरोबर माताजी? हो, हा, जर अर्जुन हे तुला त्यांना जर करायचं नाही आहे. करणार तर ते मृत्यू होणारच नाही ना त्यांचा. पण त्याला तयार करायचे त्या लोकांना त्यांच्या गंतव्यापर्यंत, म्हणून भगवान असं लिहिलेलं आहे. जे द्रोण आहे, भीष्म आहे, जयद्रथ आहे, तुम्ही हे काय सगळे करा लोकं प्रभूजी, already- हा. तुम्ही तो प्रश्न मला इंग्लिश मध्ये लिहून पाठवा. बर, ठीक आहे. हम्म. माझा सेलफोन आहे ना 9821216438. ग्रुपमध्ये माताजी आहातच तुम्ही माझ्या खाली. हा ग्रुप मध्ये आहे. इंग्लिश मध्ये पाठवा, तसाचा तसा मी फॉरवर्ड करते. बरं, मला आता तुम्हाला सर्वांना एक विचारायचं आहे की तुम्हाला हा भगवद्गीतेचा कोर्स आवडला का? की तुम्हाला वाटतंय का की तुम्हाला ज्ञान मिळतंय? रेकॉर्डिंग स्टॉप कराल का अभी? हा, ओके, थँक्यू. ते कानावरती पडतंय आणि पुष्कळ पडतंय कानावरती, पुष्कळ समजतंय पण